नमस्ते मुलांनो, कसे आहात मुलांनो? आपल्या संपूर्ण शरीरभर रक्ताचे सतत परिवहन होत असते. हे रक्ताचे परिवहन करणारी एक संस्था आपल्या शरीरामध्ये आहे, जिला आपण रक्ताभिसरण संस्था असे म्हणतो. मुलांनो, रक्ताभिसरण संस्थेमध्ये मानवी हृदय, रक्तवाहिन्या व केशिकांचा समावेश होत असतो. तर आज आपल्याला मानवी हृदयाबद्दल माहिती मिळवायची आहे. आपणासमोर एक मानवी शरीराची प्रतिकृती या ठिकाणी दिलेली आहे. या प्रतिकृतीच्या द्वारे आपण आपल्या मानवी शरीरातील हृदय व त्याची कार्य आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, मानवी शरीरामध्ये छातीच्या पिंजऱ्याच्या आतमध्ये हृदयाची व्यवस्था केलेली असते. या ठिकाणी आपण ह्या प्रतिकृतीच्या द्वारे आपल्या हृदयाची स्थान आपण समजून घेणार आहोत. छातीच्या पिंजऱ्याच्या आतमध्ये दोन फुफ्फुसांच्या मध्ये या ठिकाणी हृदयाची जागा त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. मित्रांनो, आपल्या शरीरातील हृदयाचे वजन हे साधारणपणे 360 ग्रॅमपर्यंत असते, तर त्याचा आकार हा आपल्या मुठी एवढा असतो. आपल्या हृदयाच्या सभोवती एक दुहेरी आवरण असते, ज्याला आपण हृदयावरण असे म्हणत असतो. हृदयावरणाच्या मधात एक पातळ द्रव पदार्थ असतो, ज्यामुळे आपल्या शरीराला लागणारे विविध धक्के हे पचवले जातात व ज्यामुळे आपल्या हृदयाला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही. हृदय हे एक मांसल व स्नायुयुक्त असा अवयव आहे. मानवी हृदय हे हृदय स्नायूंचे बनलेले असते. मित्रांनो, हे हृदय स्नायू हे अनिच्छिक असतात व त्यांची आकुंचन व प्रसरण ही हालचाल माणूस जिवंत असेपर्यंत कायमस्वरूपी सुरू असते. मित्रांनो, मानवी हृदयाच्या आतमध्ये जर आपण रचना पाहिली तर अशा पद्धतीने मानवी हृदयाचे उजवा व डावा भाग ह्या आतील पडद्यामुळे ही रचना तयार झालेली आहे. तसेच मानवी हृदयामध्ये खाली 2 व वर 2 असे 4 कप्पे पडलेले आहेत. यामध्ये वरच्या कप्प्यांना आलिंद तर खालच्या जे 2 कप्पे आहेत यांना निलय असं म्हटलं जातं.